आज 6 मे रोजी संध्याकाळी 7 वाजता मालेगावमध्ये 32 रुग्णसंख्येची वाढ। नाशिक जिल्ह्याची एकूण आकडेवारी कोरोनाबाधितांची 500च्या वर, पाहूया एक रिपोर्ट। आज संध्याकाळी 6 मे रोजी 7:30 पर्यंत जिल्ह्यातील कोरोनाबाधितांची संख्या ही 32 ने वाढली असून हे 32 रुग्ण एकट्या मालेगावमधील बाधित होते, त्यापैकी 2 रुग्ण दुसऱ्या अहवालात पॉझिटिव्ह होते। जिल्ह्याची संख्या ही 500च्या वरती गेली असून यामध्ये एकट्या मालेगावची संख्या ही 415 वर गेली आहे। आता हा आकडा जिल्ह्यासाठी धक्कादायक आहे। अखेर जिल्ह्याची संख्या ही 500च्या वर गेली असून आज 501 रुग्ण कोरोनाबाधित होते। यामध्ये नाशिक शहराची संख्या 21 झाली असून यामध्ये एक महिला मृत्यू आहे, तर नाशिक ग्रामीणची ही संख्या 50 वर गेली आहे। केवळ अद्यापपर्यंत 33 रुग्ण बरे झाले आहेत। ही जिल्ह्यासाठी आणि शहराकरता देखील एक गंभीर बाब आहे। सध्या उपचार आता 475 रुग्ण घेत आहे। एकीकडे प्रशासन बैठकांवर बैठका घेऊन हा कोरोना कमी करण्याचा प्रयत्न करीत आहेत, मात्र नागरिक घराबाहेर पडत असल्याने ही कोरोनाची संख्या वाढत आहे। यामध्ये मालेगावच्या वाढत्या संख्येने देखील चिंता व्यक्त केली जात आहे। 9 न्यूजच्या वतीनं सर्वांना एकच आवाहन आहे की अगदी महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा, शक्यतो घरातच राहा आणि प्रशासनाला सहकार्य करा। 9 न्यूज नाशिक।